डॉक्टर ज्ञानेश्वर वाकचौरे आज आपल्याला ट्रायकोडर्मा विरिडी या जैविक बुरशीनाशकाची माहिती देणार आहे। आपल्याकडं मराठीमध्ये एक चांगली म्हण आहे, काट्याने काटा काढणे। अगदी अनेक रसायनांचा वापर केल्यानंतर सुद्धा एखादी बुरशी किंवा जीवाणू नियंत्रणात येत नाही, त्यावेळेला जसेच तसे उत्तर द्यावं लागतं। आणि म्हणून आपण टोमॅटोमधला मरा असेल, तेल्या रोग असेल डाळिंबामधला, यांच्या नियंत्रणासाठी जे आहे ट्रायकोडर्माचा वापर करतो। किंवा द्राक्षामधली भुरी जी आहे, डाउनी मिल्ड्यू आहे, यांच्या नियंत्रणासाठी ट्रायकोडर्मा विरिडी या जैविक बुरशीनाशकाचा वापर करतो। मग आता ट्रायकोडर्मा विरिडी नेमकं काय आहे आणि कसं कार्य करतं हे आपण समजून घेणार आहोत। हे मी सांगितलं की जैविक बुरशीनाशक आहे, याच्यामध्ये बुरशी आहेत, बुरशीचे स्पोर आहेत, मायसेलियम असतात, आणि हे बुरशीचे बीज जे आहे तर हे शेतामध्ये फवारल्यानंतर मल्टिप्लाय होतात आणि मग अन्नाच्या शोधामध्ये ते बरोबर जिथं हानिकारक बुरशी आहे त्यांना प्रतिरोध करतात आणि त्यांना नियंत्रणात आणतात। आता याच्यामध्ये साधारणतः अनेक प्रकारचे मोड ऑफ ॲक्शन आपल्याला पाहायला मिळतील। म्हणजे ते नुसतं बुरशीनाशक म्हणून काम करत नाही, तर नेमकं कसं काम करतं ते पण बघा। अँटिगोनेस्टिक म्हणजे बुरशीविरोधी कार्य करतं, बुरशीला थांबवतं। कॉम्पिटिशन फॉर न्यूट्रियंट्स म्हणजे जे अन्न जे आहे, जी हानिकारक बुरशी जी आहे तिचं अन्न संपवून टाकते, म्हणजे त्याला उपाशी मारते। जागेसाठी स्पर्धा करते, स्पेस युटिलायझेशन। एकदा ही ट्रायकोडर्मा बेनिफिशियल मायक्रो ऑर्गॅनिझम तिथं वाढायला लागली की हानिकारक बुरशी तिथं वाढू शकत नाही। अशा पद्धतीने बुरशी जी आहे नियंत्रणात येते। आता ज्या वेळेला ही बुरशीला खाते किंवा बुरशीला नियंत्रणात आणते, त्यावेळेला अनेक प्रकारचे प्लॅन ग्रोथ प्रमोटर्स ही सोडते। त्याच्यामुळं फायटोटॉनिक इफेक्ट याचा मिळतो, पिकाची भरभर वाढ होण्यासाठी सुद्धा याला मदत मिळते, पिकाची रोगप्रतिकारशक्ती वाढते। प्लॅन डिफेन्सिव्ह मेकॅनिझम अनेक प्रकारचे सेकंडरी न्यूट्रियंट जे आहे तर ते रिलीज करते, एन्झाईम रिलीज करते। त्याच्यामुळं सुद्धा झाडाची प्रतिकारशक्ती जी आहे रोगांविरुद्ध वाढते आणि हानिकारक बुरशी रोग जे असतील ते नियंत्रणात येतात। अँटीबायोसिस म्हणजे त्या बुरशींना प्रतिरोध करतात, जीवाणूंना प्रतिरोध करतात आणि अशा पद्धतीने बुरशी रोग असतील, पॅथोजन असतील, प्लॅन्ट पॅथोजन, त्यांना नियंत्रणात आणते। आणि याच्याही पुढे जाऊन मायकोपॅरासिटिझम म्हणजे डायरेक्ट बुरशीला खातात। म्हणजे आता पावडरी मिल्ड्यू असेल तर पावडरी मिल्ड्यूवर डायरेक्ट अटॅक करून द्राक्षामध्ये पावडरी मिल्ड्यूला संपुष्टात आणतात। अशा पद्धतीने ह्या ट्रायकोडर्माची ख्याती आहे। ह्या ट्रायकोडर्माचं अश्वमेधचं आपण रिप्लेस जे देतो त्याच्यामध्ये 1×10⁸ हा स्पोर काउंट आहे। म्हणजे साधारणतः किंवा 1 ml मध्ये 10 कोटी जे आहे स्पोर्स आपण देतो। आणि साधारणतः हे स्पोर जे आहे हे लिक्विड फॉर्म्युलेशनमध्ये असतात। आणि लिक्विड फॉर्म्युलेशनचा अजून दुसरा फायदा म्हणजे त्याच्यामध्ये जे ट्रायकोडर्माने एन्झाईम रिलीज केलेले असतात ते पण त्याच्यामध्ये आहेत। फायटोटॉनिक म्हणजे न्यूट्रियंट्स आहे, सेकंडरी न्यूट्रियंट्स, ते पण त्याच्यामध्ये मिळतात। असा दुहेरी फायदा जे आहे याच्यामध्ये होतो। ट्रायकोडर्माची आपण फवारणी जी आहे 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण फवारणी करू शकतो। साधारणपणे 1 लिटर फवारणी आणि 1 लिटर ड्रिंचिंग हे जर आपण केलं तर निश्चितपणे रोग नियंत्रणासाठी ही फार महत्त्वाची बाजू आपली ठरू शकते। अनेक प्रकारच्या बुरशी मुळावरती हानी करतात, हानी पोचवतात, आणि बुरशींनी मुळावर हानी पोचवली की मग झाडाची रोगप्रतिकारशक्ती कमी होते। आणि याचाच फायदा जो आहे हानिकारक पॅथोजन घेतो आणि हानिकारक पॅथोजन तिथं वाढतो आणि त्याच्या नियंत्रणासाठी रामबाण पर्याय हा ट्रायकोडर्मा विरिडी होऊ शकतो। तर ट्रायकोडर्मा विरिडी
जीवाणूविरुद्ध कार्य करण्याची पद्धती मी तुम्हाला सांगितलं. अँटिगोनेस्टिक आहे, अन्न मिळवण्यासाठी स्पर्धा आहे, जागेसाठी स्पर्धा, जीवाणुरोधक प्रतिजैविके निर्मिती, रोगनाशक एन्झाईम सोडणे, मायकोपॅरासिटिझम, संजीवके, ह्युमिक ॲसिड प्रोडक्शन, सेकंडरी न्यूट्रियन्ट्स. तर असे बेनिफिशियल हे ट्रायकोडर्मा विरिडी अँटिगोनेस्टिक फंजाय आहेत. आता आपण जे रिप्लेस देतो त्याच्यामध्ये डाउनी मिल्ड्यू असेल, जंतुमोनस असेल, पावडरी मिल्ड्यू असेल द्राक्षामध्ये, त्याचं चांगल्यापैकी त्याच्यावरती नियंत्रणासाठी याचं ॲप्लिकेशन वेळोवेळी करणं गरजेचं असतं. त्याच्यानंतर दुसरं जे आहे, डाळिंबामध्ये अनेक प्रकारचे सर्कोस्पोरा आहे, अँथ्रॅक्नोस आहे, अल्टरनेरिया आहे, लीफ अल्टरनेरिया बघा इथं पिक्चर मी दाखवलेले आहे. तर याच्या नियंत्रणासाठी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने ट्रायकोडर्मा विरिडीचा उपयोग होऊ शकतो. रोगप्रतिकारशक्ती डाळिंबाची वाढली, बाकीचे रोग जे आहे नियंत्रणात येतात. आणि यांचं फूड जे आहे, अन्न जे आहे, अन्न संपून जेव्हा टाकलं जातं तर ऑटोमॅटिक पॅथोजन कमी होतात आणि मग डाग जे आहे फळांवरचे हे नियंत्रणात येण्यास मदत होऊ शकते. त्याच्यानंतर पुढे कांद्यासारखा पिळकुटी रोग जो आहे, आता कांद्याची अनेक ठिकाणी रोपमर होते, तर ह्या रोपमरीसाठी सुद्धा ट्रायकोडर्माचा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग होतो. मागच्या वर्षी जमिनीमध्ये बुरशी वाढल्या आणि त्याच्यामुळं रोप जे आहे उतरून मेलं आणि मग जिथं जिथं ट्रायकोडर्माचे ॲप्लिकेशन झाले तिथं चांगल्या पद्धतीने काम झालं आणि निश्चित त्याचा फायदा झाला. स्थानिक स्ट्रेन ज्या आहे त्या खूप महत्त्वाच्या आहेत आणि म्हणून स्थानिक स्ट्रेन, त्याच्यानंतर फ्रेश उत्पादन जे आहे शेतकऱ्यांनी वापरावं, निश्चितपणे त्याचा फायदा होऊ शकतो. टोमॅटोमध्ये अनेक प्रकारचे अर्लीब्लाइट असेल, लेटब्लाइट असेल, जंतुमोनस असेल, फळावरती डाग असेल, या सगळ्या रोगांवरती ट्रायकोडर्मा जो आहे हा इफेक्टिव्हली काम करतो. विशेष करून टोमॅटोमधला मर जे आहे, कॉलर रॉड जो आहे, डॅम्पिंग ऑफ जे आहे, ह्या समस्या ज्या आहे ह्या नियंत्रणासाठी ट्रायकोडर्मा विरिडी अर्थात अश्वमेधचा रिप्लेस याला पर्याय नाही. हे अतिशय प्रभावी जैविक तंत्रज्ञानाचं माध्यम आहे. गेल्या 20 वर्षापासून याच्यावर अनेक प्रकारचे संशोधन झाले आणि शेतकऱ्यांच्या आवडीचे हे उत्पादन झालेले आहे. त्याच्यामुळं अनेक बुरशी रोग असेल, जीवाणू रोग असेल, यांच्या नियंत्रणासाठी ट्रायकोडर्माचा शेतकऱ्यांनी जरूर वापर करावा. ट्रायकोडर्मा हे फवारणीद्वारे पण घेता येतं आणि जमिनीद्वारे पण देता येतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रायकोडर्मामध्ये तुम्ही बुरशीनाशक वापरू नये. ट्रायकोडर्मामध्ये कीटकनाशक तुम्ही वापरू शकतात. ट्रायकोडर्मामध्ये तुम्ही मिक्स मायक्रोन्युट्रिएंट वापरू शकतात. बोरॉन असेल, 05234 असेल, 0050 असेल, हे तुम्ही ट्रायकोडर्मामध्ये वापरू नये. आणि ट्रायकोडर्माचा वापर निश्चितपणे यशस्वी आपल्या उत्पादन घेण्यासाठी शेतकऱ्यांनी करावा असं मी इथं आव्हान करतो. थांबतो. धन्यवाद. थँक्यू.